इकडे एक फास्ट कॉर्नरचं दुकान आहे आणि त्या ठिकाणी एक स्फोट झाला असं आम्हाला कळाल्यानंतर आम्ही इथे आल्यानंतर घटनास्थळी आम्ही बघितलं तर 5 सिलेंडर सुरक्षित आहे त्या ठिकाणी. अजूनही काही त्यातलं कळालेलं मिळत नाही. फायरचं आमचे वसई महानगरचे फायरचे लोक इथे आले, अधिकारी सगळे आलेले आहेत आणि त्याच्यावरती शोध घेत आहेत. ब्लास्टचा आवाज जबरदस्त होता या ठिकाणी की त्यातलं सेटर वगैरे सगळं उडलेलं आहे डायरेक्ट आणि जाणारा एका माणसाला थोडं लागलेलं आहे, त्याला हॉस्पिटलला नेलेलं आहे आणि त्याचं हॉस्पिटलमध्ये मला वाटतं नेऊन त्याच्यावरती उपचार चालू आहेत. आम्हाला 11:30 वाजता मोस्टली कॉल आला आमच्या फायर मोबाईल नंबरवरती. आमची अग्निशमन वाहन घेऊन आम्ही घटनास्थळी दाखल झालो असता तर आम्हाला असं निदर्शनास आलं की स्फोट झाला आहे की जे दुकान मालक आहे, स्नॅक्स आणि चायनीजचं दुकान आहे, तर त्या दुकानामध्ये त्या मालकाला विचारलं तर त्याने सांगितलं की आमच्याकडे 5 गॅस सिलेंडर आहेत, तर ते जरा बघा. तर इथे आल्यानंतर बघितल्यानंतर त्यांचे 5ही सिलेंडर सुस्थितीत होते. त्याच्यातले 4 सिलेंडर एम्प्टी आणि 1 सिलेंडर भरलेला होता. तर आम्ही ते 5ही सिलेंडर त्यांना व्यवस्थित बाहेर काढलं. तर आम्हाला आमच्या अगोदर जो स्फोट झालेला होता तो आम्हाला कशामुळे स्फोट झाला हे अजून आम्हाला समजू शकलेलं नाही. काय नेमकी इथली जखमी कोणी आहेत का, काय नुकसान आहे? एका व्यक्तीला लागलेला आहे, खांद्याला आणि पायाला लागलेला आहे. इथे जवळ भूषण हॉस्पिटल आहे. आमच्या अगोदरच याला ज्याला लागलेला होता त्या माणसाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलेलं आहे. आताची सध्याची परिस्थिती काय? आम्ही बघतोय, त्या मालकांना विचारतोय की नेमकं तुम्ही काय स्फोटक पदार्थ वगैरे काय तुमचं असं काय होतं का, त्यांना आमचं विचारणं चालू आहे.